आहे आणि मुलांना समजलं काय वस्तू विकते घेतात, काय सर्व त्यांना समजलं आणि कसे पैसे विकताना जायचे आणि कशी करायची हे त्यांना समजलं आणि आज मधलावाडा प्राथमिक शाळेत हा जो बाजार डे ठेवला आहे तो दरवर्षीप्रमाणे यंदा पण ह्या शाळेत ठेवल्यामुळे आज आमच्या गावातील आणि मधलावाडा पालक आणि त्यांची मुलं यांनी आज हा बाजार डे ठेवला. त्या बाजार डेसाठी आम्ही आज सगळे आलेलो आहोत. खरेदीसाठी सगळे पालक आणि वाड्यावरचे लोक आले. त्यामुळे मला बरं वाटलं की ज्यांच्या घरात वस्तू बनवल्या जातात, आई वडील जे शेती करतात त्याच्यातल्या पण उत्पन्न इथे विक्रीसाठी ठेवलेलं आहे किंवा ज्यांच्याकडे गृहउद्योग आहेत त्या पालकांनी पण आपल्या घरातनं काय आणून इकडे विक्री केली आणि त्यांच्या मुलांना जे शिक्षण दिलं जातं ह्या माध्यमातून जे वस्तू इकडे ठेवलेले आहेत ते माध्यम म्हणजे उद्देश हा आहे की पालकांनी मुलांना हे शिक्षण देणं आणि ह्या शाळेतील आमच्या शिक्षिका ज्यांचं नाव जे आमच्या शिक्षिका आहेत त्या भरपूर ॲक्टिव्ह आहेत. त्याच्यामुळे त्या शिक्षिकेमुळे आम्हाला हे आमच्या मुलांना एक शिक्षण मिळतं की खरेदी विक्री कशी करावी आणि त्याच्यातनं त्यांना एक गणित कळतं की मुलांना पुढे काहीतरी शिक्षण वाढणं गरजेचं आहे आणि त्यांची बुद्धिमत्ता वाढण्याची हा जो प्रयत्न करत आहेत ते टीचर ज्या शिक्षिका आहेत त्या खऱ्याच आदर्श आहेत आणि म्हणजे ज्या मुलांना भावी पिढी कशी घडावी ह्याच्यासाठी ते प्रयत्न प्रत्येक वेळी करत असतात. प्रत्येक वर्षभरात त्यांनी एक ॲक्टिव्हिटी ठेवलेली असते. त्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीतून मुलांना पुढं जाणं आणि आमच्या पालकांना पण त्यांच्याकडून एक म्हणजे चालना मिळते की आम्ही पण ॲक्टिव्ह होतो त्याच्यातनं आणि आम्हाला पण वाटतं की आम्ही पण असं काहीतरी करून दाखवावं आणि मुलांची बुद्धिमत्ता वाढवण्याचं हे काम जे करतात त्याला आमचं सगळ्यांचा सपोर्ट असतो आणि प्रत्येक वेळी असतात. त्यामुळे त्यांनी हे जे काम केलेलं आहे जे बाजार डे ठेवलेलं आहे या बाजार डेत आम्ही नेहमी त्यांना भाग देऊ. आम्ही त्यांना मुलांना पुढे नेण्याचा प्रयत्न आणि त्यांची बुद्धिमत्ता वाढवण्याचं व्यवहारी माध्यम जे हे ठेवलेलं आहे मुलांना ह्याच्यातनं जे शिक्षण घेण्याचा उद्देश आहे तो आम्ही त्यांना पुढे जाण्यासाठी बुद्धी वाढवण्यासाठी हा जो प्रयत्न केला तो प्रत्येक वेळी आम्ही त्यांना मुलांना सपोर्ट करणार आणि त्यांच्या पालकांना पण करणार आणि हा आमच्या गोव्या राज्याचा एक पुढे जाण्याचा आणि भारत स्वतंत्र होण्याचा ह्याच्यातला उद्देश तो लोकांना दिलेला होता तो उद्देश पुढे असाच चालू राहणार. आणि आज गाडाचावाडा सरकारी प्राथमिक विद्यालयामध्ये जो बाजार डे भरलेला आहे आणि त्या बाजार डेमध्ये मुलांनी विविध प्रकारच्या भाज्या तसेच खाण्याचे पदार्थ आणलेले आहेत. कोल्ड्रिंक तसेच गावातील ज्या पिकतात भाज्या त्या भाज्या ठेवलेल्या आहेत त्या आणि पॅरेंट्स लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. खूप पॅरेंट्स आलेले आहेत आणि त्यांनी खूप खरेदी केलेली आहे. त्यामुळे ह्या माध्यमातून मुलांना वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे पैशाचा व्यवहार कसा करतात हे ज्ञान मिळते आणि त्यामुळे कुठेही त्यांना दुकानात पाठवलं पॅरेंट्सने तर ते चांगल्या प्रकारे व्यवहार करू शकतात. पैशाचा हिशोब त्यांना चांगला कळतो. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.